आज आपण बनवणार आहोत बटाट्याचे फिंगर चिप्स. यासाठी 2 बटाटे आपण कापून स्वच्छ थंड पाण्यामध्ये धुवून घेतलेत. एक 10 मिनटं थंड पाण्यामध्ये ते ठेवायचे. तर स्टार्च काढायचा. स्टार्च निघाला की फिंगर चिप्स चांगले होतात. आता आपण सगळे काढून घेऊ. आपण ते बटाट्याचे काप हे काढून घेतलेत. आता याच्यामध्ये तांदळाचं पीठ एक सर्वसाधारण 3 चमचे तांदळाचं पीठ, कॉर्नफ्लॉवर एक चमचा, लाल तिखट 2 चमचे, धना जिरा पावडर 1 चमचा, चवीप्रमाणे आपलं मीठ. आपण हे सगळं बटाट्याच्या कापाला मीठ गुळून घेऊ. सर्व बटाट्याच्या कापांना हे लागलं पाहिजे. हे आपण एक 2-4 मिनटं असंच ठेवू, कारण की त्याला नीट चिकटलं पाहिजे ते. आता आपण जे घोळून ठेवलं आहे 2-3 मिनटं झाली आहे. हे आता दुसऱ्या भांड्यामध्ये हलक्या हाताने काढून घेऊ. म्हणजे त्याचा जो रवाळ भाग आहे तो सगळा बाजूला होईल. म्हणजे तेल तळताना ते तेलावरती तरंगणार नाही. हे आपण असं बाजूला करून घेतलं आणि हा उरलेला जो भाग आहे तो बाजूला ठेवून देऊ. पुढच्या वेळेला त्याचा उपयोग करू. तेल तापलंय का एकदा बघूया. बऱ्यापैकी तापलंय. एकदम टाकलं तरी चालेल किंवा थोडं थोडं जसं तुम्हाला जमेल तसं टाका. चांगलं खरपूस होईपर्यंत ते डीप फ्राय करून घ्या. छान असं खुसखुशीत तयार झालेले आहेत. तुम्ही सुद्धा करून बघा. अशा पद्धतीने हे खुसखुशीत तयार झालेले आहेत.